कमाई झाली आहे ते अर्थातच आपण पाहू शकतो. ती जालगाव संघाच्या तो आगे बुडवला नाही. हो यावेळेला उजव्या कोपऱ्यातला डिफेन्स नाहीये, कारण याच्या अगोदरच्या सामन्यामध्ये देखील जर आपण बघितलं तर अतिशय बहारदार खेळ. परंतु इथे बघा जल्लोष बघा, हा उत्साह बघा, यावेळेला डॉमिनेट केलेला आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक मी सागर या स्पर्धेमध्ये हार्दिक स्वागत करतो. यजमान संघ भैरवनाथ जालगाव, प्रतिस्पर्धी ओम साई वनाल या दोन संघांमध्ये काटेकी टक्कर आपल्याला पाहायला भेटते. आजच्या दिवसामधला हा 6वा सामना जिथे यजमान संघाची लढत मागच्या मॅच मध्ये ओम साई वनन संघाने जर आपण बघितलं तर इच्छापूर्ती गवे संघाला पराजित केलेला आहे. अशा बलाढ्य संघाबरोबर होते. परवात शुक्रतारा प्रतिष्ठानच्या माध्यमातून तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा संपन्न झाली होती. त्या स्पर्धेमध्ये चॅम्पियन ठरलेला होता तो खऱ्या अर्थानं हा भैरवनाथ जालगावचा संघ. आणि अगदी आज आपल्या घरच्या मैदानावरती खेळताना आपल्याला बघायला भेटतोय. विजेते पदाचा प्रबळ दावेदार आहे. अनेक बलाढ्य दिग्गज खेळाडू या संघामध्ये खेळताना आपल्याला पाहायला भेटेल. आमच्या आनंद मिसाळकडे जबरदस्त ताकद आहे. एरवी तो सातत्याने मेंटरच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो, परंतु हा बाहुबली आहे जालगाव कबड्डी संघाचा. याला रोखावं लागेल. प्रचंड ताकद आहे. पता नहीं कौन से जगह का आटा खाते, लेकिन क्या जबरदस्त वो खेलते. उनके अंदर वो हुनर है, वो टैलेंट है, और वो टैलेंट आज उनके लोगों को देखने को मिलेगा. शुक्रतारा प्रतिष्ठानच्या स्पर्धेमध्ये का मी चॅम्पियन ठरलोय आज इथे जालगाव वासियांना बघायला मिळणार आहे. गेल्या अनेक स्पर्धेमध्ये जर आपण बघितलं तर हा संघ प्रयत्नांची पराकाष्ठा करत होता, सातत्यानं संघर्ष करत होता. आणि म्हणतात ना प्रयत्नाची परमेश्वर, त्याचप्रमाणे या संघाने प्रयत्न केले आणि शुक्रतारा प्रतिष्ठानच्या स्पर्धेमध्ये हा संघ अंतिम विजेता ठरला. पराजित केलं श्री दत्त लाडगर संघाला. आणि तो लाडगरचा संघ या स्पर्धेमध्ये देखील खेळत होता. कालच्या दिवसामध्ये पराजित झाला, परंतु काही हरकत नाही. खूप चांगला खेळ प्रत्येक संघ आतापर्यंत या स्पर्धेमध्ये करत आलेला आहे. दरम्यान ओम साई वनन मागच्या मॅच मध्ये गवे संघाच्या विरोधामध्ये खूप चांगला खेळलेला होता. आणि त्याच वेळेला भैरवनाथ जालगाव संघाचा तुरुप काय का हा स्टार खेळाडू समसमता सितारा, या खेळाडूच्या खेळावरती नजर असू द्या मित्रांनो. हा दापोली तालुक्यातला स्टार खेळाडू आहे, ज्याच्याकडे पोटेन्शियल आहे, गुणवत्ता आहे, क्षमता आहे. आणि संघाला हा टाळ्यांचा कडकडाट आहे का, हा जल्लोष बघा आपल्या संघाला प्रोत्साहित करण्यासाठी आले. ओम साई वनन संघ थर्ड रेडवरती 2 और डाय वरती सलग 2 रेड एमटी होत्या. त्याच्यामुळे तिसरी चढाई जी निर्णायक असेल इथे गुणाची कमाई करणं गरजेचं असणार आहे. यावेळेला जर आपण बघितलं तर चढाई पट्टूला बोनस पॉईंट आणि टच पॉईंट अशी दुहेरी संधी आहे गुणाची कमाई करण्याची. उजव्या कोपऱ्यामध्ये अतिशय मजबूत असं क्षेत्ररक्षण करतोय, मोठा फटका बसतोय तो पुन्हा एकदा ओम साई वनन संघाला. आणि भैरवनाथ जालगाव ओ संघाच्या खात्यामध्ये 1 गुणाची कमाई. याच्यानंतरचा होणारा सामना जय किसान जालगाव श्री हनुमान करदे बोथ कॅप्टन खेळण्यासाठी या ठिकाणी पहिला कॉल आहे. आजच्या दिवसातला 7वा सामना असेल तो. जय किसान जालगाव श्री हनुमान करदे दोन्ही संघाच्या कॅप्टन्सला सूचना आहे आपण खेळण्याच्या इराद्याने तयार राहा. खेळण्यासाठी पहिला कॉल. यावेळेला पुन्हा एकदा आपण मैदानामध्ये जाऊया. 8 नंबरची जर्सी परिधान केलेला स्टार खेळाडू भैरवनाथ जालगाव संघाकडनं चढाई सजवताना आपल्याला पाहायला भेटतोय. पुन्हा एकदा उजव्या कोपऱ्यामधून आणि त्यानंतर डाव्या कोपऱ्यामध्ये किक मारण्याचा केलेला प्रयत्न, परंतु यश मिळत नाहीये. एमटी रेड आपल्याला पाहायला भेटते. आपल्या कोर्टमध्ये ट्रॅव्हल झाला आणि पलटवार करण्यासाठी ओम साई वनन संघाचा 7 नंबरची जर्सी परिधान केलेला हा देखील एक चमकता सितारा आपण पाहतोय. परमेश्वर प्रत्येकाला हिरा भरूनच जन्माला घालतो, परंतु खऱ्या अर्थानं तोच चमकतो जो स्वतःमध्ये झिजण्याची क्षमता ठेवतो. आज जर चमकायचं असेल तर तुम्हाला झिजावंच लागणार आहे. यावेळेला आपण पाहतोय डाव्या कोपऱ्यामध्ये आक्रमण करण्याचा प्रयत्न चढाईपट्टूचा
परंतु यश भेटत नाहीये. पुन्हा एकदा एमटी रेड आणि कदाचित संयमी खेळ या संघासाठी फार महत्वाचा असणार आहे. मागच्या मॅच मध्ये देखील आपण बघितलं दोन्ही संघ सातत्यानं थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न करतायत. दरम्यान त्याच वेळेला पुन्हा एकदा थर्ड रेड वरती आपल्याला पाहायला भेटतो 7 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू उजव्या कोपऱ्यामध्ये संभवता गोलवर आक्रमण करण्याचा प्रयत्न इथे होऊ शकतो. आणि त्याच वेळेला बोनस लाईन देखील ऑन आहे. इथे बोनस पॉईंट घेतल्याचा प्रयत्न देखील केला जातो. परंतु स्किल बोनस पॉईंट आहे का हे बघणं फार महत्वाचं आहे. इथे किक मारण्याचा देखील प्रयत्न केला जातो उजव्या कोपऱ्यामधले राईट इनचा जो खेळाडू आहे त्याला. आणि दरम्यान त्याच वेळेला आपण पाहतो रेडर बाद होऊ शकतो. इथे एका गुणाची कमाई भैरवनाथ चालगाव संघाच्या खात्यामध्ये होते. थर्ड रेड वरती पॉईंट घेणं गरजेचं असतं परंतु इथे टच पॉईंट मिळाला नाहीये. बोनस पॉईंट अर्थातच मिळू शकला असता प्रयत्न केला असता तर, परंतु तो देखील मिळत नाहीये. यावेळेला आपण जर बघितलं तर थोडीशी जिदा मानसिकता तुम्हाला पाहायला मिळते. ओमसाई वनन संघाच्या डिफेंडरची चढाईपट्टूला पकडायचं की सोडून द्यायचं या विचारामध्ये असताना चढाईपट्टूने अचूक फायदा घेतला. सहजरित्या टिपलं ते डिफेंडर्सला उजव्या कोपऱ्यातल्या एका गुणाची कमाई झाली आहे. ते अर्थातच आपण पाहू शकतो ती जालगाव संघाच्या खात्यामध्ये. आणि त्यानंतर बलाढ्य जालगाव संघाचं क्षेत्ररक्षण बघा. आज जी छोटी छोटी मुलं आहेत ते नक्कीच खुश झालेले आहेत कारण त्यांचे दादा त्यांचे काका त्यांचे मामा या मॅच मध्ये खूप चांगला खेळ खेळत आहेत आणि म्हणून त्यांच्या चेहऱ्यावरती स्माईल आहे. त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद अगदी उसाडून वाचतोय. मला देखील कदाचित आमच्या दादांसारखं खेळता आलं पाहिजे हा कुठेतरी विचार आता त्यांच्या डोक्यामध्ये सुरू झालेला आपल्याला पाहायला भेटतोय. अर्थात त्यांना कबड्डीतलं किती खेळता माहिती नाहीये परंतु जालगाव संघाला पॉईंट मिळाला की त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघण्यासारखा असतो. बघा काही खुशी आहे त्यांच्या चेहऱ्यावरती. आणि जालगाव संघाला आता एक मोठं काम करावं लागेल. या छोट्या मुलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे ना हा आनंद तुम्हाला टिकवून ठेवता आला पाहिजे. त्याच्यासाठी आनंद मिसळला खेळायला पाहिजे. त्याचा इथे गेम बघण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये क्रीडा रसिक दाखल झाले. दरम्यान यावेळेला बघा उजव्या कोपऱ्यामध्ये गोलवर आक्रमण करण्याचा प्रयत्न असेल यश मिळत नाहीये. पुन्हा एकदा एमटी रेड आणि त्यानंतर चढाईसाठी तयार झालाय 3 नंबरची जर्सी परिधान केलेला हा स्टार काढू समसमचा सितारा सातत्यानं आपल्या संघाच्या विजयामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॉन्ट्रीब्युशन देत असतो. खूप मोठे योगदान राहतं या खेळाडूचं आपल्या संघाच्या विजयामध्ये. कदाचित पाय थोडंसं लचकलेलं आहे की काय असं चित्र आपल्याला बघायला मिळतं परंतु काही हरकत नाहीये. आपल्या संघासाठी लढायचं आहे. लढोगे नाही तो आगे बढोगे नाही. हो यावेळेला उजव्या कोपऱ्यातला डिफेंडर फार मोठी चूक करतोय. चढाईपट्टूला 1 पॉईंट घेण्यामध्ये यश मिळतंय. पहिल्या सत्राचा सामना सुरू आहे. एकीकडे ओमसाई वनंतर दुसरीकडे यजमान संघ आपल्याला पाहायला भेटतोय. दरम्यान याच्या नंतरचा सामना फार महत्वाचा असणार आहे. जय किसान जालगाव श्री हनुमान कर्जे हा उपउपांत्य फेरीचा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. कालच्या दिवसामध्ये अमरबारे टाळसुरे आणि भैरवनाथ मुरुड हे 2 संघ उपांत्य फेरीसाठी क्वालिफाय झालेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. तर आजच्या दिवसामध्ये अजून कोणते संघ असतील ते 2 उपांत्य फेरीसाठी क्वालिफाय होतील. दरम्यान त्याच वेळेला ओमसाई वनन संघाचा धन्यवाद. या ठिकाणी ओमसाई वनन संघाचा चढाईपट्टू यावेळेला उजव्या कोपऱ्यामध्ये फिरवण्याचा प्रयत्न करतो. उंचपुरा खेळाडू लांब हाताचा वापर करतोय. आपण जर पाहिलं तर भक्कम बाल्याचा जो खेळाडू आहे त्याला टिपण्याचा प्रयत्न करेल परंतु या खेळाडूकडे प्रचंड अनुभव आहे. तो स्वतःला सेफ ठेवतोय. त्यानंतर जर आपण बघितलं तर आता पुन्हा एकदा उंचपुराचा खेळाडू अनुभवी असा खेळाडू चढाई मार्गावरती सज्ज होतोय. सुरुवातीच्या मिनिटांमध्ये ओमसाई वनन संघ 3 पॉईंट वरती खेळतो तर भैरवनाथ जालगाव संघ हा 9 पॉईंट वरती खेळताना आपल्याला बघायला भेटतोय. दोन्ही संघ विजयासाठी आटोकाट प्रयत्न करतायत. संघर्ष सुरू आहे. एका जागी शांतपणे उभा राहत नजरेचा कटाक्ष बदरकडे आपल्याला मनपूर्वक धन्यवाद. नक्कीच या कामतेकर स्नॅक्सला तुम्ही भेट द्या. दापोली मंडणगड रोडवरती हे दुकान आहे त्या ठिकाणी आवर्जून भेट द्या. आणि दरम्यान या ठिकाणी बघतोय आपण ओमसाई वनन संघाचा हा जो खेळाडू आहे तो आपल्या कोर्टमध्ये ठेवत होतो. त्यानंतर 8 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू आपल्याला पाहायला भेटतो. ओमसाई वनन संघाने आज खऱ्या अर्थानं
अतिशय धुव्वाधार असा खेळ खेळलाय, झुंजार खेळ खेळलाय, मैदानावरती जणू काही आग लावले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये. कारण याच्या अगोदरच्या सामन्यामध्ये देखील जर आपण बघितलं तर अतिशय बहारदार खेळ इच्छापूर्ती कमी संघाच्या विरोधात आणि यावेळेला मजबूत टॅकल केलं जात आहे. कॉम्बिनेशन टॅकलच्या जोरावरती बलाढ्य भैरवनाथ चालगाव संघाचा जो चढाईपट्टू होता त्याला रोखण्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे. इथे जो संघ जिंकेल तो संभवता सेमी फायनल साठी क्वालिफाय. संधी आहे ओमसाई वनन संघाला, त्या संधीचं सोनं करेल का? चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात, अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात, तर सर्वोत्तम गोष्टी त्यांना मिळतात जे आपल्या प्रयत्नांवरती अतूट विश्वास ठेवतात. इथे संधी आहे सेमी फायनल मध्ये पोहोचण्याची ओमसाई वनन संघाला. जर पराजित केलं भैरवनाथ जालगाव संघाला तर, परंतु घरच्या मैदानावरती भैरवनाथ जालगाव संघ आपली दादागिरी पुन्हा एकदा प्रस्थापित करेल का? या मॅच मध्ये चारी मुंड्याचित करेल का ओमसाई वनन संघाला? या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आपण करतोय प्रयत्न. बजर झालेला आहे, बस आपला खेळ संपलाय. जाऊया गुणफलकाकडे. भैरवनाथ जालगाव संघ 9 पॉईंट वरती तर ओमसाई वनन 5 पॉईंट वरती खेळतोय. धन्यवाद. या ठिकाणी पुन्हा एकदा आपण मैदानाकडे जातोय. दुसऱ्या सत्राला प्रारंभ झालेला आहे. पहिली चढाई सजवताना आपण पाहतोय ओमसाई वनन संघाचा चढाईपट्टू 3 खेळाडू डिफेन्स मध्ये तैनात आहेत. भैरवनाथ जालगाव संघाच्या प्रांगणामध्ये इथे सुपर टॅकलची गुड ऑपॉर्च्युनिटी आहे, परंतु नाही आहे. इथे बघायचं आहे चढाईपट्टूच्या खात्यामध्ये गुणाची कमाई होईल का, परंतु स्वतःला सेफ ठेवलेला आहे त्याने. इथे फार मोठा धोका संभवणार नाही याची दक्षता घेतली आणि आपल्या कोर्टमध्ये ट्रॅव्हल झाला. त्यानंतर आता पलटवार करतोय. 1 नंबरची जर्सी परिधान केलेला हा युवा खेळाडू, उंच पुरा असा खेळाडू ज्याच्याकडे प्रचंड एक्सपिरियन्स अनुभव आपल्याला सातत्यानं पाहायला मिळालेला आहे. दरम्यान 7 नंबरची जर्सी परिधान केलेल्या खेळाडूचं कौतुक करावं लागेल. सातत्यानं चढायचं शिवधनुष्य स्वतःच्या खांद्यावरती घेतोय. आपल्या संघासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा तो करतोय आणि आपल्या संघाला विजय मिळवून देण्यासाठी तो प्रचंड मेहनत देखील घेतोय. एका गुणाची कमाई. आता ऑल आऊटच्या अगदी नजीक पोहोचलाय तो जालगावचा संघ. ऑल आऊटच्या धोक्यापासून आपल्या संघाला हा चढाईपट्टू इथे वाचवतोय की काय हे बघणं गरजेचं आहे. ही छोटी छोटी मुलं हा सामना पाहत आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरती आता नैराश्य आलंय. काही वेळापूर्वी जर आपण बघितलं तर आनंदाने बागडणारी मुलं आता थोडीशी नाराज झालेली आहेत. त्यांचा जो सळसळता उत्साह होता तो कुठेतरी कमी झालाय आणि त्यांच्या चेहऱ्यावरती पुन्हा एकदा ते स्माईल आणायचं असेल तर जालगाव संघाला प्रयत्न करावे लागतील. इथे त्यांना लढावं लागेल. लढोगे नाही तो आगे बढोगे नाही. यावेळेला पुन्हा एकदा बॅक टू बॅक 7 नंबरची जर्सी परिधान केला खेळाडू तयार झालाय. 2 खेळाडू डिफेन्स मध्ये. सुपर टॅकलची नामी सुवर्ण संधी आहे. या संधीचा फायदा उठवला जाईल का? इथे दोन्ही खेळाडूंना बाद करत भैरवनाथ जालगाव संघाला ऑल आऊट करण्याचा कीर्तिमान प्रस्थापित करेल ओमसाई वननचा संघ हे बघणं फार महत्वाचं असेल. टेक्टिक सुरू झालेली आहे. पुरेपूर 30 सेकंदाचा वेळ चढाईपट्टूकडनं घेतला गेला. आपल्याला फार मोठा धोका संभवणार नाही याची दक्षता घेतली. थर्ड रेड डू ऑर डायरेक्ट. इथे चढाईपट्टूला रिस्क घ्यावी लागेल. डिफेंडर्सला घाई करण्याची आवश्यकता नाहीये. डिफेंडर्स कदाचित बोनस लाईन वरती खेळवण्याचा प्रयत्न करतील आणि त्यावेळेला लेफ्ट विंगचा जो डिफेंडर्स होता मजबूत अँकल होल्ड करतोय. सपोर्ट मिळाला अन्य खेळाडूंचा. आता केवळ एक मात्र खेळाडू शिल्लक राहिला आहे भैरवनाथ जालगाव संघाच्या प्रांगणामध्ये आणि बघता बघता तो देखील स्वतःला सरेंडर करतोय. जालगावचा संघ दुसऱ्या सत्रामध्ये ऑल आऊट होतोय. ओमसाई वनन संघासाठी ही स्पर्धा फार महत्वाची नक्की आहे. आतापर्यंत कोणत्याही स्पर्धेमध्ये जर आपण पाहिलं तर सेमी फायनल पर्यंत पोहोचू शकलेला नाही आहे. या पर्वामध्ये ओमसाई वननचा संघ या स्पर्धेमध्ये ती नामी संधी आहे. संधीचा फायदा घ्यावा लागेल. दरम्यान त्याच वेळेला जर आपण बघितलं तर कदाचित एका गुणाची कमाई केल्यानंतर आता दोन्ही संघ पुन्हा एकदा बरोबरीत येताना बघायला भेटेल. परंतु त्याच वेळेला या मॅचचा हिरो 7 नंबरची जर्सी परिधान केला खेळाडू सातत्यानं गुणफलक पुढे मागे सरकवण्यामध्ये मोठं कॉन्ट्रीब्युशन देतोय. यावेळेला जर आपण बघितलं तर सुरुवात चांगली होण्यापेक्षा शेवट चांगला होणं फार महत्वाचं असतं. दरम्यान एका रात्रीमध्ये स्टार बनता येतं, परंतु ते एक रात्र येण्यासाठी अगोदर अनेक रात्रींचा दिवस करावा लागतो. असंख्य खेळाडू असे आहेत ज्यांनी रात्रीचा दिवस केला आणि वैयक्तिक जीवनामध्ये ते फार मोठे झालेले आपण सर्वांनी बघितलंय. दरम्यान यावेळेला 1 नंबरची जर्सी परिधान केलेला ओमसाई वनन संघाचा स्टार खेळाडू आपण पुन्हा एकदा पाहतोय. प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये आपलं आक्रमण समाप्त करून आपल्या कोर्टमध्ये तो ट्रॅव्हल झालेला आहे आणि त्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये स्थिरवण्याचा प्रयत्न आता जालगाव संघाच्या चढाईपट्टूकडनं होतोय. परंतु हा स्टार खेळाडू आहे, याला तुम्ही फार वेळ रोखू शकत नाही.
मगाशी काही वेळापूर्वी तो बॅकलाईनच्या पाठीमागे होता आणि हा खेळाडू जेवढा वेळ बॅकलाईनच्या पाठीमागे असेल मॅच मध्ये आघाडी निर्माण करण्याची तेवढी सुवर्ण संधी ओमसाई वनन संघाकडे चालू येऊ शकते. परंतु इथे बघा जल्लोष बघा, हा उत्साह बघा, यावेळेला डॉमिनेट केलेला आहे. पुन्हा एकदा टाळ्यांचा कार्यक्रम आपण पाहतोय. जणू काही शाळेमध्ये वक्तृत्व स्पर्धा सुरू आहे की काय साठी व्हायला पाहिजे. कोणत्या एकाच संघाला मोटिवेट करून चालणार नाहीये, कारण हा कबड्डीचा लाल मातीचा आपला खेळ आहे आणि या आपल्या खेळाला आपल्याला नेहमी सपोर्ट करता आला पाहिजे. कारण एवढ्या लहान वयापासूनच जर पार्टिसिपेट जर पाहायला मिळालं तर कदाचित हा गुण पुढे जाऊन मोठेपणी देखील अंगीकारला जाऊ शकतो. इथे जो चांगला खेळ त्याचं कौतुक करता आलं पाहिजे आपल्याला. दरम्यान यावेळेला बघूया भैरवनाथ जालगाव ओमसाई वनन या दोन संघांमध्ये इथे लढत आहे. आपण पाहतोय 11 नंबरचे दर्शी परिधान केलेला हा बाहुबली, ज्याच्याकडे प्रचंड ताकद आहे, ज्याच्याकडे जिद्द आहे, चिकाटी आहे. गणपती बाप्पा मोरयाचा जल्लोष सुरू आहे की काय छोट्या मुलांमध्ये आनंद अगदी ओसाडून वाहताना आपल्याला पाहायला भेटतोय. दरम्यान ओमसाई वनन संघाचा चढाईपटू पुन्हा एकदा एमटी रेड करत आपल्या कोर्टमध्ये ट्रॅव्हल झाला आणि त्यानंतर 1 नंबरचे दर्शी परिधान केलेला हा देखील स्टार खेळाडू आहे. समसमता सीतारा आपल्या संघासाठी मोठं कॉन्ट्रीब्युशन द्यावं लागेल. शेवटचे 5 मिनिटे शिल्लक. गुणफलक ऐकूया. 5 मिनिटे. भैरवनाथ जालगाव 13 गुण, ओमसाई वनन 10 गुण, 10-13-13-10. ओमसाई वनन 10 पॉइंट, भैरवनाथ जालगाव 13 पॉइंट वरती. अब 13 क्या होगा हा प्रश्न विचारलाय ओमसाई वनन संघाला. उत्तर देईल का ओमसाई वनन हे बघणं गरजेचं आहे. रोहित पवार यांच्याकडून 100 रुपयाचं कॅश प्राइज आहे. आशिष मोहिते यांच्यासाठी एका सणामध्ये 2 गुणांची कमाई केली तर वा आशिषची. इथे पारितोषिकांचा वर्षाव आहे आणि त्या पारितोषिकांचा मोठा झटका बसतो. यावेळेला आनंदाला उदाहरण आलेला आहे. हा जल्लोष बघा, हे सेलिब्रेशन बघा. कदाचित तिथे मल्टी पॉइंट रेड होणार आहेत काही शंकाच नाही. या मल्टी पॉइंट 2 गुणांची कमाई आणि या सामन्यामध्ये अगदी विजयाकडे 4 मिनिटे शिल्लक असताना शेवटची 4 मिनिटे जालगावचा संघ आपण पाहतोय. अभूतपूर्व प्रतिसाद. वॉट अ मॅच अगदी उत्कंठाबद्ध स्थितीमध्ये आपल्याला पाहायला भेटते. यावेळेला डाव्या पत्रामध्ये बरोबर आक्रमण करायचं आहे, परंतु प्रयत्न इथे डिफेंडरचा अपयशी ठरला. फेल टॅकल आपण पाहिलं, 1 गुणाची कमाई आणि त्यानंतर 3 नंबरची दर्शी परिधान केलेला खेळाडू आपण पाहतोय. यावेळेस आपण बघितलं तर केवळ 3 खेळाडू डिफेन्स वरती आहेत. सुपर टॅकलची गुड ऑपॉर्च्युनिटी अजून देखील आघाडी या मॅच मध्ये भैरवनाथ जालगाव संघाकडे आहे. 15 पॉइंट वरती ओमसाई वनन संघ खेळतो या मॅच मध्ये. 11 पॉइंट वरती रोखलाय का बघायचं आहे. सुपर टॅकल झाले तर मोठा झटका भैरवनाथ जालगाव संघाला बसू शकतो. हो महत्वाचा खेळाडू, त्याचा तो स्टार खेळाडू तो कबड्डी हे भैरवनाथ जालगाव कोणता संघ उपांत्य फेरीसाठी जागा सुनिश्चित करेल हे बघण्यासाठी आपण सर्वजण आतुर आहोत. 1 नंबरची दर्शी परिधान केलेला खेळाडू 3 मिनिटे शिल्लक आहेत. सामन्याला शेवटची 30 मिनिटे करावं लागेल. जोपर्यंत चमत्कार करत नाही तोपर्यंत नमस्कार लोक आपल्याला करत नाहीत हे माहिती आहे इथे दोन्ही संघांना आणि त्याचमुळे इथे चमत्कार करण्याचा प्रयत्न करतील दोन्ही संघ. परत आपल्या कोर्टमध्ये त्यानंतर पलटवार करतोय. पुन्हा एकदा भैरवनाथ जालगाव संघाचा चढाई पडतो. शेवटच्या काही मिनिटांचा काही शिल्लक असताना अजून देखील आघाडी आहे. मात्र 2 गुणांची भैरवनाथ जालगाव संघाकडे. ही आघाडी टिकवून ठेवेल का की हा जो डिफरन्स आहे जी पिछाडी आहे ती ओमसाई वनन संघ भरून काढेल हे बघणं फार महत्वाचं आहे. आपण पाहतोय प्रकाश जोतातली ही कबड्डीची स्पर्धा खऱ्या अर्थाने यशस्वी असं आयोजन या स्पर्धेचं भैरवनाथ क्रीडा मंडळ जालगाव यांच्या माध्यमातून केलेलं आहे. दापोली तालुक्यातली सर्वात मोठी मानाची ट्रॉफी आपण या मंडळाच्या माध्यमातून पाहतोय जी 6 फूट उंच आहे आणि जो संघ ही ट्रॉफी जिंकेल त्या संघाला कदाचित बोलेरो देखील अपुरी पडेल हे ट्रॉफी आपल्या गावामध्ये घेऊन जाण्यासाठी. आता तर त्याच्यासाठी एखादा मोठा ट्रॅक्टर मागवावा लागेल. शेवटचे 2 मिनिटे शिल्लक आहेत आणि 2 मिनिटाचा काही शिल्लक असताना गुणफलक ऐकूया. 15 पॉइंट वरती भैरवनाथ जालगाव, 13 पॉइंट वरती ओमसाई वनन. काय मॅच रंगले, अद्भुत असा सामना आपण पाहतोय. वाटलं होतं की भैरवनाथ जालगाव संघ ओमसाई वनन संघाला सहजरित्या लिलिया बॅकफूट वरती पाठवेल, परत ओमसाई वननचा संघ आहे एवढ्या सहजासहजी बॅकफूट वरती जाऊ शकत नाही. त्याने देखील सांगितलंय भलेही तुमचं मैदान असू द्या परंतु आम्ही देखील कबड्डीचे चाहते आहोत
कबड्डीचा खेळ आमच्या देखील नसा नसा भिनलाय आणि आम्ही देखील आलोय इथे विजयी उद्दिष्ट घेऊन आणि तेच विजयी उद्दिष्ट गाठायचं हे सांगण्याचा प्रयत्न असेल. दरम्यान इथे साडरे डू ऑर डायरेड कोणत्या तरी एका संघाच्या खात्यात इथे गुण मिळेल. तो जर गुण ओम साई वनन संघाच्या खात्यात आला तर मॅच पुन्हा एकदा उत्कंठावर्धक स्थितीमध्ये पाहायला भेटेल. 5 खेळाडूंचा डिफेन्स आहे. बोनस लाईन ऑफ असणार आहे. काय बोलतोय शेवटचं एक आहे आणि आता थर्ड रेडवरती आपण पाहतोय. थर्ड रेडवरती आपण पाहतोय चढाई पट्टू आहे. आपण गुणफलक बघूया पुन्हा एकदा. 16 पॉईंट वरती भैरवनाथ जालगाव, 13 पॉईंट वरती ओम साई वनन. इथे जर सुपर टॅकल झालं तर मात्र एका गुणाचीच आघाडी राहायची जालगाव संघाकडे. इथे सुपर वरती आलेले आहे आणि संभवतः ओम साई वनन संघासाठी ही शेवटची लढाई असू शकते. भैरवनाथ जालगाव संघाकडे एका पॉईंटची आघाडी आहे. इथे कोणत्याही परिस्थितीमध्ये टच पॉईंट घ्यावा लागेल आणि लॉबीचा आधार घेतला. संभवतः उजव्या कोपऱ्यातला जो डिफेंडर होता त्याला टिपल्याचा इथे दावा केलेला होता परंतु नाहीये. आता इथे सुपर टॅकल पुन्हा एकदा मत येणार.